In fossil fuel power plant, fuel is burnt. The high temperature, high pressure steam is generated with the help of that turbine rotates and electric energy is produced. But in a hydroelectric power plant, no fuel is burnt. Then how electric energy is produced? Let's see that. Generally, fossil fuel power plant मध्ये फ्युएलचं बर्निंग केलं जातं, हाय टेम्परेचर हाय प्रेशर स्टीम जनरेट केली जाते आणि त्या स्टीमच्या माध्यमातून टर्बाइन रोटेट्स करून इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस केली जाते. पण हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट मध्ये कुठल्याही फ्युएलचं बर्निंग होत नाही. मग इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस कशी होते तर चला बघूयात. फर्स्ट वी विल डिस्कस व्हाट इज हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट. The power plant in which hydraulic energy or a force in a water is converted into electric energy, then that power plant is called hydroelectric power plant. ज्या पॉवर प्लांट मध्ये वॉटर मधली एनर्जी फायनली इलेक्ट्रिक एनर्जी मध्ये कन्वर्ट केली जाते अशा पॉवर प्लांटला हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट असं म्हटलं जातं. Now if you see here the schematic of a hydroelectric power plant given. Various component of that hydroelectric power plant mentioned in that, we will discuss that one by one. जर तुम्ही इथे बघितलात तर स्कीमॅटिक डायग्राम दिलेले आहे हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांटची. हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट मधले व्हेरियस कंपोनेंट्स यामध्ये मेन्शन केलेले आहेत ते आपण आता डिस्कस करणार आहोत. सो फर्स्ट इज वॉल. The large wall constructed on a stream of a river which is made by material like masonry, rocks and concrete. That wall is called dam. जर तुम्ही इथे पिक्चर मध्ये आणि तसंच व्हिडिओ मध्ये बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की लार्ज वॉल नदीच्या प्रवाहावर कशा प्रकारे बांधली जाते आणि हे बांधकाम दगडी असतं किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं असतं आणि या लार्ज वॉललाच डॅम असं म्हटलं जातं. दोन्हीकडे बघायचं आपल्याला इमेज आणि व्हिडिओ मध्ये. नाउ बिकॉज ऑफ दिस वॉल लार्ज वॉटर इज स्टोर्ड बिहाइंड द वॉल. That mass storage of water is called water reservoir. जर तुम्ही इथे व्हिडिओ मध्ये परत बघितला तर वॉलमुळे मागच्या बाजूला मोठ्या प्रमाणात जो पाणीसाठा निर्माण झालेला आहे तो तुम्हाला बघायला मिळेल आणि या पाणीसाठ्यालाच वॉटर रिझर्वायर असं म्हटलं जातं. नाउ वी नो द प्रिन्सिपल दॅट एनी ऑब्जेक्ट इज ॲट अ पोझिशन फ्रॉम अ ग्राउंड देन दॅट ऑब्जेक्ट पजेस अ पोटेन्शियल एनर्जी. Same principle works here. Water in a water reservoir is at a height from ground so that water possesses a potential energy. आपल्याला एक सायंटिफिक प्रिन्सिपल माहित आहे की एखादा ऑब्जेक्ट ग्राउंड लेवल पासून एखाद्या हाईटवर असेल तर त्या हाईटमुळे त्या ऑब्जेक्टला पोटेन्शियल एनर्जी प्राप्त झालेली असते. सेम प्रिन्सिपल इथे काम करतं की वॉटर रिझर्वायर मधलं वॉटर जे आहे ते ग्राउंड सरफेस पासून एका हाईटला असल्यामुळे त्या वॉटरमध्ये पोटेन्शियल एनर्जी प्राप्त झालेली असते. नाउ दिस वॉटर इज सेंट टू द टर्बाइन विच इज लोकेटेड ॲट अ डाउन. सो पाइप इज कनेक्टेड बिटवीन वॉटर रिझर्वायर अँड टर्बाइन. दॅट पाइप इज कॉल्ड पेनस्टॉक. आणि जे वॉटर असतं वॉटर रिझर्वायर मध्ये ते पुढे टर्बाइनला सोडलं जातं आणि टर्बाइनला सोडण्यासाठी त्याच्या दरम्यान एक पाईप जोडलेले असते. त्या पाईपला पेनस्टॉक असं म्हणतात. अँड दिस पेनस्टॉक has a diameter 2 to 3 meter and which is made up of material like steel or a concrete. आणि जी पेनस्टॉक आहे जी पाईप असते ती पाईप स्टील किंवा कॉन्क्रीट पासून बनलेली असते आणि तिचा डायमीटर शक्यतो 2 ते 3 मीटर इतका असतो. Now the water having potential energy sent through this penstock which is elevated in a downward direction. So it acquires motion, it acquires कायनेटिक एनर्जी. मग जे वॉटर रिझर्वायर मधलं वॉटर आहे त्याला पोटेन्शियल एनर्जी प्राप्त झालेले असं वॉटर ज्यावेळी डाऊनवर्ड डायरेक्शनला पेनस्टॉक मधून टर्बाइनकडे सोडलं जातं त्यावेळी साहजिकच त्या वॉटरला गती प्राप्त होते आणि गती प्राप्त झाली म्हणजेच त्या वॉटरला कायनेटिक एनर्जी प्राप्त झाली असं म्हटलं जातं. नाउ दिस वॉटर फर्दर सेंट थ्रू दी नोझल. As it passes through the nozzle, it acquires more velocity, it acquires more kinetic energy. मग हे वॉटर पुढे नोझल मधून पास झाल्यामुळे त्या वॉटरची गती आणि त्या वॉटरची कायनेटिक एनर्जी परत वाढली जाते, परत ती एका एक्स्ट्रीम लेवलला पोहोचते. Now this water is directed to the blade of a turbine, so turbine rotates due to kinetic energy of that water.
मग हे वॉटर आहे ते टर्बाईनच्या ब्लेडवर सोडलं जातं. टर्बाईनच्या ब्लेडवर त्याचा मारा केला जातो. या वॉटरला कायनेटिक एनर्जी असल्यामुळे ते वॉटर त्या टर्बाईनच्या ब्लेडवर फोर्स अप्लाय करतं आणि टर्बाईनला रोटेट करतं. Now these turbines are connected to the generator, so magnet in a generator rotates and finally electric energy is produced. मग हे टर्बाईन जनरेटरला कनेक्ट केलेले असल्यामुळे जनरेटरमधले मॅग्नेट्स रोटेट होतात आणि फायनली इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस होते. If you see here the video, you will get that how water flows through the penstock, how it hits to the blade of a turbine, and finally how electric energy produced in a generator. Now further, the voltage of an electric current which is produced in an electric generator step up by a transformer and it sends to the required location by a distribution line. इलेक्ट्रिक जनरेटरमध्ये जो इलेक्ट्रिक करंट निर्माण झालेला असतो त्या इलेक्ट्रिक करंटचं व्होल्टेज ट्रान्सफॉर्मरद्वारा वाढवलं जातं आणि तो इलेक्ट्रिक करंट रिक्वायर्ड लोकेशनला या डिस्ट्रीब्युशन लाईनच्या मार्फत पाठवला जातो. मग आता आपण बघितलं की पेनस्टॉकमधून वॉटर कसं फ्लो होतं, टर्बाईन कसे रोटेट केले जातात आणि इलेक्ट्रिक एनर्जी कशी प्रोड्यूस केली जाते. ज्यावेळी टर्बाईन रोटेट्स होतात त्यावेळी वॉटर जे आहे ते पुढे आउटलेटला पाठवलं जातं आणि नदीच्या प्रवाहाबरोबर मिक्स केलं जातं. One more component mentioned here, that is sluice gate, which are used to control the flow of water from a water reservoir. आणखी एक कंपोनंट आहे ते स्ल्यूज गेट. स्ल्यूज गेट कशासाठी असतो तर वॉटर रिझर्वायर मधले जे वॉटर आहे त्याचा फ्लो कंट्रोल करण्यासाठी. हे जे वॉटर आहे हे जर इलेक्ट्रिक एनर्जी प्रोडक्शन आपल्याला थांबवायचं असेल तर हे वॉटर जे वॉटर रिझर्वायर मधून फ्लो होतं ते थांबवायला पाहिजे. मग ते जर थांबवायचं असेल तर स्ल्यूज गेट क्लोज केला जातो आणि ज्यावेळी इलेक्ट्रिक एनर्जी प्रोडक्शन स्टार्ट करायचं असतं त्यावेळी स्लूइस गेट ओपन करून फ्लो सोडला जातो आणि इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस केली जाते. अशा प्रकारे स्लूइस गेटचा वापर केला जातो. इन दिस वे वी सॉ द व्हेरियस कंपोनंट इन हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट. अशा प्रकारे आपण हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांटमध्ये कुठले कंपोनंट आहेत आणि प्रत्येक कंपोनंटचं काय कार्य आहे ते आपण बघितलेलं आहे.